हे सरकार फक्त चुकीच्या पद्धतीने भरकटण्याचं प्रयत्न या ठिकाणी अधिवेशनामध्ये केला जातो. व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर साम टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. विधान भवनाच्या पायऱ्यावर आमदार निलेश लंके जे आहेत ते आंदोलन करतायत. आपण बघू शकतो न्याय द्या न्याय द्या बेरोजगारांना न्याय द्या अशा आशयाचा फलक घेऊन ते आज आंदोलन करताना पाहायला मिळतात. काय सांगाल नेमकी तुमची मागणी काय आणि तुम्ही राज्यामध्ये सगळ्यात महाभयंकर प्रश्न म्हणजे बेरोजगारी. बेरोजगारीचा जर तुम्ही पोर्टलवर जर गेले तर पोर्टलवर 14 लाख बेरोजगारांची त्या ठिकाणी अधिकृत नोंद त्या ठिकाणी आढळून येईल. पण प्रत्यक्षरित्या ती 50 लाखापेक्षा जास्त बेरोजगारी आपल्या राज्यामध्ये आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आंध्र प्रदेशमध्ये जो कायदा झाला 2019 त्या कायदा हा सांगतो की त्या ठिकाणी 80% बेरोजगारांना त्या ठिकाणी स्थानिक उद्योगधंद्यामध्ये नोकरी मिळाली पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी राहील. आणि त्याच पद्धतीने 2018 त्या ठिकाणी संसदेमध्ये खासदार राजूजी सातव साहेब यांनी त्या ठिकाणी एक बिल मांडण्याचा प्रयत्न केला. ते म्हणजे बेरोजगारांना 5,000 रुपये भत्ता दिला पाहिजे. या मागण्या आमच्या प्रामुख्याने या ठिकाणी आहेत कारण बेरोजगारीचा दर 3.55 इतका दर वाढलेला आहे. आपण बघतोय अधिवेशनाला आता जवळपास हा अंतिम शेवटचा दिवस आहे या आठवड्याचा. जर बघितलं असेल तर दिशा सालियांचे मुद्दे गाजतायत, मात्र बेरोजगारी असेल, तरुण शेतकऱ्यांच्या विषयी याबद्दल कोणी बोलताना या अधिवेशनामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बोललं पाहिजे. ते म्हणजे बेरोजगारी असू, बेरोजगारी किंवा आज सगळ्यात बेळगावचा सीमा प्रश्न असू, त्या प्रश्नावर कुणी सरकार बोलायला तयार नाही. हे सरकार फक्त चुकीच्या पद्धतीने भरकटण्याचा प्रयत्न या ठिकाणी अधिवेशनामध्ये केला जातो. म्हणजे दिशा सालियांचं प्रकरण असो, अशी वेगवेगळे प्रकरणं ज्या प्रकरणाला पूर्णविराम झालेला आहे, त्यात सर्व चौकशा झालेल्या आहेत, त्या विषयाला त्या ठिकाणी हात घालून हे वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी हे सरकार जाणीवपूर्वक करीत आहे. तुम्ही आज आंदोलन करताय, सभागृहात आवाज उठवणार आहात का की मुख्यमंत्र्यांना भेटून काही निवेदन देणार आहात? सभागृहामध्ये आम्ही विरोधी बाकावर बसणारे सगळे आमदार लोक, त्यामुळे आमचा त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. त्या ठिकाणी आमच्या नेतेमंडळींना सुद्धा त्या ठिकाणी संसद आपल्या अधिवेशनामध्ये बोलून दिलं जात नाही, त्यामुळे आम्हाला हा या ठिकाणी पाऊल उचलावं लागलेलं आहे. नक्कीच आपण बघतोय आमदार निलेश लंके यांनी राज्यातील मराठी बेरोजगार युवक युवतींना न्याय द्यायचा असेल तर हे दोन कायदे झालेच पाहिजे. आपण जर बघितलं असेल त्यांनी आंध्र प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही महाराष्ट्र स्थानिक उमेदवार रोजगार उद्योग कारखाने कायदा 2023 कायदा करावा असं त्यांनी फलक घेऊन ते आता आंदोलन करतायत आणि मुख्यमंत्र्यांना देखील येत्या काळात ते भेटतील असं ते सांगतायत. कॅमेरामन राकेश सह सुशांत सावंत, साम टीव्ही न्यूज, नागपूर. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.